भारतीय कुक्कुट पालनाचे जनक पद्मश्री डॉक्टर बी व्ही राव यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित देशव्यापी जनजागृती अभियानांतर्गत नॅशनल चिकन डे उत्साहात साजरा करण्यात आला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून चिकन डेच्या निमित्ताने शहराच्या विविध भागातील 100 पेक्षा अधिक दुकानातून 18, 19 व 20 नोव्हेंबर 2022 या 3 दिवशी 10% सवलतीत चिकन वितरित करण्यात येत आहे. फर्ग्युसन रस्त्यावरील व्यंकिज एक्सप्रेस येथे पोल्ट्री फार्म्स अँड ब्रीड्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री वसंतकुमार यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ झाला. यावेळी असोसिएशनचे संजय थोपटे, व्यंकिज एक्सप्रेसचे किरण गुंजाळ आदी उपस्थित होते. सगळ्यांना चिकनच्या कन्झम्पशनमुळे काय फायदा होते ये आम्ही सगळं जगाला कन्झ्युमरला कळवायची इच्छा होती. त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हे कॅम्पेन केलेलं आहे. पूर्ण नॅशनल लेवलचं केले असल्याकारणाने आम्ही नॅशनल चिकन डे म्हणून सेलिब्रेशन करायचं चाललेलं आहे. आता नॅशनल चिकन डेचे उद्देश सगळं स्टेटमध्ये निरनिराळ ॲक्टिव्हिटी केले म्हटलं तर लो कन्झ्युमरचं लक्ष जाते, लक्ष वेधलं जाते आणि ते लक्ष आले म्हटलं तर आम्ही आमचं पॉईंट मांडू शकणार. आता प्रत्येकानं आपापलं पॉईंट मांडायला अधिकार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चिकन कसे पाहिजे, किती पाहिजे, का पाहिजे, कन्झम्पशनमुळे तुम्हाला काय ॲडव्हान्टेज मिळते, हे गोष्टी आम्हाला लोकांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. ते हे दृष्टिकोनातनं आम्ही वर्षाला एकदा किंवा कवातरी अफवा आल्यानंतर आम्ही कन्झ्युमरला सांगायला गेलं तर ते वेळेला ती कन्झ्युमर ऐकायची मूडमध्ये नसते. त्याच्यामुळे वारंवार आम्ही कन्झ्युमरचे संवाद साधायची हे आमचं मेन उद्देश आहे. आणि अन्नामध्ये हे करायची करताना हे आत्ता जे प्रॉडक्ट्स आता व्यंकीज पायनियर आहे ह्याच्यामध्ये असं बरेच कंपनी आता तयार झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 30-1 कंपनी असं प्रॉडक्ट तयार करून त्यांच्या त्यांच्या रिजनमध्ये विकायला लागलं. आणि चिकन इट्स बेसिकली वी हॅव नीड टू हॅव इट ऑन डेली बेसिस, अप्रॉक्सिमेटली डेली बेसिस. गुड सोर्स ऑफ प्रोटीन आहे त्याच्यामुळे. मी रिक्वेस्ट करतो ईच अँड एव्हरी कस्टमर्सला, पेटर्न्सला की प्लीज व्यंकीजमध्ये या, हॅव अ गुड सोर्स ऑफ प्रोटीन लाईक बेसिकली चिकन. दॅट्स अबाउट इट. तर आज नॅशनल चिकन डे आहे. सर आम्ही इकडे व्यंकीजमध्ये आलो होतो खायला. तर आम्ही हॉट चिकन स्प्रिंग्स खाल्ले कारण त्यामुळे खूप जास्त प्रोटीन राहतं आणि माझ्या हिशोबाने प्रोटीन चिकनमध्ये सर्वात जास्त प्रोटीन राहतं तर चिकन खाल्लंच पाहिजे.